आपल्या बिलोलीचे तहसीलदार निळे साहेब व बिलोली शहरातील सर्व नागरिक, नगरसेवक, नगरपालिकेचे कर्मचारी, पत्रकार मित्र, आज आपल्या बिलोली शहरामध्ये वाचनालय व आगासिका इमारतीचं भूमिपूजन आमदार अमरभाऊ राजूरकर व आमदार जितेश भाऊ अंतापूरकर सभेच्या नगराध्यक्षा मैथिलीताई यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजनाचा सोहळा पार पडत आहे. बऱ्याच दिवसापासूनची मागणी शहरामध्ये अग्निशमन गाडी आली पाहिजे. बाजूला सरकार समोर त्या गाडीचं आगमन काल आपल्या बिलोली शहरात झाले. बिलोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष संतोषभाऊ कुलकर्णी यांच्या प्रयत्नातून सर्व नगरसेवकांच्या मागणीनुसार आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रयत्नाने बिलोल नगरपालिकेला वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून जो निधी प्राप्त झाला त्या निधीमधून वाचनालय बऱ्याच दिवसापासूनची या शहरातील वाचकांची मागणी होती की बिलोली शहरामध्ये सुसज्ज असं वाचनालय या ठिकाणी उभारावं. ते आज मागणी पूर्ण होत आहे आणि त्या इमारतीचं भूमिपूजन आज डब्बी डब्बी होती आमदार प्रादुर्भाव साहेब तसेच आमदार जितेश भाऊ अंतापूरकर साहेब यांच्या शुभ हस्ते तसेच नगरीच्या नगराध्यक्षा मैत्रिताई कुलकर्णी, उपाध्यक्ष मारुतीदादा पट्टाईक, संतोषभाऊ कुलकर्णी, शिवाजी पाटील, आमचे आनंद पाटील बिराजदार साहेब, बघू आता मी कॉल करतो तुम्हाला, संजयजी बेळगे साहेब, मैथिलीताई कुलकर्णी या सर्वांच्या शुभ हस्ते आज भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या मेहताने का दे म्हणजे अमरभाऊ राजूरकर, आमदार जितेशभाऊ अंतापूरकर, नगरीच्या नगराध्यक्षा मैत्रिताई कुलकर्णी, उपनगराध्यक्ष मारुतीदादा पट्टाईक, संजयजी बेळगे साहेब, शिवाजी पाटील तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तहसीलदार साहेब व नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, पत्रकार मित्र या सर्वांच्या वतीनं हॅलो तसेच माजी नगराध्यक्ष आज भूमिपूजन सोहळ्यासाठी आलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते अमरभाऊ राजूरकर, जितेशभाऊ अंतापूरकर, आमचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील पाचमेकर, बिराजदार सर, नगरीच्या नगराध्यक्षा मैथिलीजी कुलकर्णी, उपाध्यक्ष पटाईक साहेब व सर्व सन्माननीय नगरसेवक व गावातील मंडळी. आज जो आपण वाचनालयाचं भूमिपूजन झालेलं आहे
ह्या भूमिपूजन ही इमारत पाडून आपण तिथे नवीन बांधत आहोत. ही इमारत मागील 40 वर्षापासून होती, ती गळत होती, त्याच्यामध्ये फार अत्यंत अडचणी होत्या. ही योजनेला पाठपुरावा करता करता आणि नांदेड जिल्ह्यातली सर्वात नंबर एकची वाचनालय हे आपल्या बिलोलीचं होतं. आपल्या वाचनालयामध्ये 27,000 पुस्तकं आहेत, 27,000. नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड शहरामध्ये सुद्धा एखाद्या वाचनालयामध्ये एवढे कदाचित पुस्तकं नसतील, एवढे पुस्तकं आपल्याकडे आहेत. इथली सभासद संख्या जवळपास 450 ते 500 आहे. रोज इथे 25 ते 30 प्रकारचे पेपर येतात वाचनालयामध्ये. रोज जवळपास 250 ते 300 लोक येऊन तिथं पेपर वाचतात, पूर्ण पुस्तकं वाचतात. त्यामुळे ती इमारत पाडून आता तिथं इमारत नवीन खाली वाचनालय होईल. पहिल्या मजल्यावर अभ्यासिका होईल. बिलोली शहरातल्या सर्व विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी आपण तिथं अभ्यासिका करू. आज लगेच बाजूची इमारतसुद्धा पडणार आहे, तिथं आपण नगरपालिकेतर्फे जिमसुद्धा करणार आहोत. आणि ही जी मोकळी जागा आहे, इथं मोठ्या प्रमाणात सभागृह आपण पुढच्या काळामध्ये नक्कीच करणार आहोत. या कामासाठी अंदाजित खर्च जवळपास 2 कोटी रुपयाच्या जवळपास आहे आणि ते काम आजपासून चालू होईल. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये इमारत इथं नक्कीच तयार होईल असं मला वाटतं. दुसरा प्रश्न, सर्व गावकऱ्यांना माहीत आहे, रोज 8 दिवसापासून पेपरमध्ये रोज येत आहे की पाणी गावामध्ये नाही आहे, नळाचं पाणी. त्याच्यासाठी मी एक ठामपणे सांगू शकतो की 40 वर्ष जुनी पाईपलाईन आहे आपली, ती मोटरसुद्धा 40 वर्ष जुनी आहे. बुधवारी नक्की पाणी येईल, त्याची नवीन मोटर मागवलेली आहे आपण, पंपसुद्धा नवीन मागवलेला आहे. गावकऱ्यांना भरपूर त्रास होत आहे, त्याबद्दल मी त्यांची, सर्व गावकऱ्यांची क्षमा मागतो. बुधवारपासून नक्की पाणी सुरळीत होईल. आणि दुसरं, एक वर्षापासून मी पाठपुरावा करत आहे नवीन पाणी पुरवठा योजनेचा, ती आता GST कडे आहे फाईल. अमरभाऊ फक्त बोळेगावहून का बाबळीहून ह्याच्यासाठी प्रलंबित प्रश्न आहे, ती तयार झाल्यानंतर तुम्ही सुद्धा परवा मंत्रालयात होतात, आपले मंत्री संजयभाऊ बनसोडेंनी आपल्याला सांगितलं आहे की नक्कीच ते आपल्याला मंजूर करून देणार आहे. येणाऱ्या 1-4 महिन्यामध्ये आचारसंहिता जर लागली तर विलंब होईल, त्याच्या पाठपुराव्यामध्ये रोजच मी आहे. नवीन पाईपलाईन जे फिल्टरद्वारे पाणी शहराला येईल, हा नक्कीच 1-1.5 वर्षामध्ये काम पूर्ण होईल. 4 महिन्यामध्ये टेंडर प्रोसेसपर्यंत आपण नक्कीच येऊ. आणि येणाऱ्या 1.5 ते 2 वर्षात काम व्हायला बरंच वेळ लागतो. नवीन विहीर, नवीन विंधन पुरवठा, सर्व त्याची पाईपलाईन पूर्ण करायची आहे गावामध्ये. ही आपण 40 वर्ष जुनी पाईपलाईन आहे आणि प्रत्येक घराघरापर्यंत पाईपलाईन नाही आहे. ही 40 वर्ष जुनी होती, बरोबरचे लिकेज आहे. 8-10 दिवस झालं की कुठेतरी लिकेज होतं, ती पाईपलाईन जीर्ण झालेली आहे. आपण जवळपास मागे थोडीबहुत पाईपलाईन केलेली आहे, पण ती पाईपलाईन काही कामाचीच उरली नाही, तसंच धक्याधक्या आपण चालवत आहोत. नक्कीच येणाऱ्या 2 वर्षामध्ये रात्रंदिवस त्याच्या मागे लागून ते काम करून आणण्याची ग्वाही मी तुमच्या समोर देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपल्या दिल्ली शहरामध्ये अभ्यासिका व वाचनालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनाप्रसंगी या अधिकारी उपस्थित, ज्यांनी या पोटनिवडणुकीमध्ये सर्वात मोठी भूमिका बजावली, त्यांचा खरंच फार मोठा सिंहाचा वाटा आहे. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार, आमचे नेते, मार्गदर्शक, सन्माननीय आमदार अम्मनाजी राजूरकर साहेब, आमचे मोठे बंधू सभापती संजयजी वेगळे साहेब, आमच्या मोठ्या भगिनी सौ मैथिलीताई कुलकर्णी मॅडम, तसेच श्री आनंदरावजी बिराजदार साहेब, तालुका अध्यक्ष, आमचे नेते मार्गदर्शक शिवाजी पाटील पाचवीकर साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक, सर्व शहर प्रतिनिधी व नगरसेवक पदाधिकारी व सर्व कर्मचारी उपस्थित व पत्रकार बांधव व समस्त गावकरी मंडळी. जसं आता मगाशी अंकुशकर साहेबांनी बोलताना सांगितलं, निवडणूक झाल्याच्या नंतर हे हा माझा बिलोली शहर तालुक्यातील शहरातील हा माझा प्रथमच कार्यक्रम आहे. फार निवडणूक झाली, फार वेगळं वाटतं.
निवडणुकीच्या आधीचं वातावरण आणि आताचं आपल्या सर्वांचे भरपूर आशीर्वाद मिळाले, आपल्या सर्वांचं भरपूर प्रेम मिळाले. आपण सर्वांनी मला आपल्या लहान भावाप्रमाणे आपण सांभाळलं, जिव्हाळा दिलात. वडील माझे स्वर्गीय आमदार अवसबजी अंतापूरकर साहेब यांच्या जाण्यानंतरसुद्धा आपण तेच प्रेम तेच आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवलं, तेवढाच विश्वास आपण ठेवला हे मी कधीच विसरू शकत नाही. मला या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आज विद्यार्थ्यांसाठी तसेच वाचनालय व अभ्यासिकेसाठी आपण ह्या ठिकाणी जे इमारतीचं भूमिपूजन आपण केलेलं आहे, त्याच्या भविष्यात ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगा, जसं मी म्हटलं मगाशी की सेवा आयोगाच्या ज्या परीक्षा आहेत, एम पी एस सी असतील, यू पी एस सी असतील किंवा महाराष्ट्र राज्य सेवाचे असतील, त्यांना उत्तम उत्तम पुस्तकं या ठिकाणी आहेत. चांगली पुस्तकं या वाचनाच्या माध्यमातून अभ्यासिकेच्या माध्यमातून मिळावीत व उज्ज्वल भविष्य घडावं यासाठी नगर परिषद तर प्रयत्न करतेच आहे, परंतु या भागाचा एक सेवक व आपला आमदार या नात्यानं माझ्या वतीनं जे काही होईल आपल्या अभ्यासिकेसाठी असेल, वाचनालयासाठी असेल व पुढे काही आपल्या बिंदू शहरातील विकास कामांच्या संदर्भात असेल, माझ्या वतीनं मी पुरेपूर प्रयत्न करेन हे मी आपणास या ठिकाणी नमूद करू इच्छितो. तसेच मला पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे हात जोडून आभार मानायचे. आता मला जो मिळालेला कालावधी आहे तो केवळ 2.5 ते 3 वर्षाचा आहे. वडिलांनी पण त्यांच्या मिळालेला कालावधी कधी कोरोनाच्या काळात त्यांनी 1.5 वर्षाचा त्यांना कालावधी मिळाला, तर त्यावेळी त्यांनी सुद्धा उत्तम असं कार्य त्यांच्या वेळ त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आणि जो मला वेळ मिळालेला आहे त्यावेळीसुद्धा आपल्या भागाचा ज्या जास्तीत जास्त विकास व्हावा, सन्माननीय आमदार अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्या आज आशीर्वादानं आपल्या भागात अनेक मोठमोठी विकासाची कामं या ठिकाणी मार्गी लागलेली आहेत. सन्माननीय आमदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं विशेष असं लक्ष आपल्या मतदारसंघावरती आहे, देगलूर बिरोली मतदारसंघावरती आहे. त्यांच्या आशीर्वादानं आपल्या भागात मी आपल्या ठिकाणी खात्रीशीर सांगू शकतो, माझ्या वतीनं मी जे होईल ते प्रयत्न करेन व साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाखाली आपल्या भागाचा कुठलाही विकास प्रलंबित राहणार नाही हे मी आपल्या अशा ठिकाणी नम्रपणे सांगतो. व आपण जसं वडिलांवरती आपण विश्वास ठेवला तसा माझ्यावर ठेवा, आणि मी आपल्या सेवेस कधीही, जसं मी इलेक्शनच्या काळात म्हटलं माझ्या वाक्यात कधी बदल होणार नाही, आजही मी आपल्या सेवेस त्याच तत्परतेने राहील. या ठिकाणी पुनश्च आपल्याला ग्वाही देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. त्यानंतर आमचे नेते आदरणीय आमदार अमरभाऊ राजोरकर साहेबांना अशी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा. नगर परिषद आयोजित अभ्यासिका वाचनालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमास उपस्थित असलेले आपल्या भागाचे नवनिर्वाचित आमदार विठ्ठल भाऊ अंतापूरकर, त्या कार्यक्रमात उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे बांधकाम व शिक्षण सभापती संजयजी बेळगे, त्या नगरीच्या नगराध्यक्षा तुमच्या छोट्या पतींनी मैत्रीचे कुलकर्णी, ते नुकताच आमच्या आगेने दादाच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने प्रवेश केला, आमचे आनंदराव बिराजदार सर, आमच्या तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष पाटील पाटणकर ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यात गेली नगरपालिकेची, ते आमचे मित्र संतोष कुलकर्णी, भीमरावजी जेठे, त्या बिदोली तालुक्याचे तहसीलदार केळे साहेब, माझे मित्र यशवंत गादगेजी, सर्व नगरसेवक पदाधिकारी कर्मचारी पत्रकार बांधव गावकरी मंडळी, आज जवळपास 2 कोटी रुपयाच्या वाचनालय व अभ्यासिका कार्यक्रमाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. ह्याचा अतिशय आनंद आहे. जितेश भाऊ, तुम्ही आमदार झाले आणि 2 कोटीचं भूमिपूजन केलं, काही लोक खासदार झाले आणि दोन्हीकडे 2 क्लब चालू झाले, हा एवढा फरक आहे आपल्या काँग्रेस पक्षामध्ये इतर पक्षामध्ये.
हे तर दिलेच 2 कोटी रुपये. मागच्या वर्षी पण अशोकराव चव्हाण साहेबांनी 1 कोटी रुपये दिले. ह्या वर्षीचा अर्थसंकल्प 3 कोटी रुपये तुम्हाला मिळाले. आणि आता नवीन मागणी संतोष कुलकर्णी सर्व त्यांच्या नगरसेवकांनी जवळपास 7 कोटीची मागणी केलेली आहे. मी म्हणजे एवढं तर काही होणार नाही, पण 4-5 कोटी नक्की होतील असं मी तुम्हाला आश्वासन देतो. ह्याच्या व्यतिरिक्त एवढे पैसे घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी बेळगे साहेबाला सोडलं नाही. बेळगे साहेबाकडून 20 लाख रुपये जिल्हा परिषदच्या शाळेला कंपाऊंडला घेतलं, आणि त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 10 लाख रुपये माझ्याकडून मंदिराच्या कंपाऊंडला घेतले. असा एवढा मोठा पैसे खेचून आणणारा आपले नगरसेवक नगराध्यक्ष यांचं अभिनंदन करावं थोडं थोडं आहे. आपल्या सर्वांचे मनापासून शतशः आभार. आपण सर्वांनी अशोकराव चव्हाण साहेबांवर विश्वास दाखवला आणि जितेशला दुप्पट मतान निवडून दिलं. आपल्या बिलोली शहरांनी पण लीड दिली. बिलोली तालुका असो की देगलूर तालुका असो, कुठल्याही सर्कलमध्ये कुठल्याही गावामध्ये आपण मायनस नाही आहात. तिथं तथाकथित नेते ज्या ज्या सर्कलमध्ये आहेत त्या सर्कलमध्ये सुद्धा आपल्याला प्रचंड लीड मिळालेली आहे. कुठं 5000 लीड मिळालेली आहे. सगरोलीमध्ये आपल्याला कधी न होणारं शुभम तुमचं गावसुद्धा आम्हाला ह्यावेळेस 200 मतांनी का होईना. सगरोली शहर प्लस आहे आणि तुमचा पूर्ण सर्कल 2200 ते 2500 मतांनी प्लस आहे. त्याबद्दल आपले आभार. अजूनही काही आता काही ठिकाणी आमच्या बेळगे साहेबांनी काही चालवलं बाबा, त्याच्यामुळे काही अदृश्य आहात आमच्या मागे उभारले, आणि त्याच्यामुळं काही जे नेते मंडळी तर निवडून आलेले आहेत भाजपचे त्यांच्याही सर्कलमध्ये आम्हाला लीड मिळाली. काही असं तर नाही ते 2 सर्कलचे जे भाजपचे 2 नेते ते तर नाहीत येणार आहे. बेळगे साहेबांना माहीत आहे, मला माहीत नाही, त्यांनी हरकत नाही घ्या, आम्ही घ्यायला हरकत नाही. आता गादगे साहेब तुम्ही आले ना इकडे, तुम्ही आता इकडे आले ना, तुम्ही आता इकडेच राहा तुम्ही आता. ऐकून घ्या, आपल्याला आपली नगरपालिका प्रचंड मताने पूर्णपणे 20 झाले आहेत तुमचे, 20 सदस्य होतील. 20 ला 20 सदस्य आपले आले पाहिजेत. नगरपालिका आपल्या विचाराची, नगराध्यक्ष आपल्या विचाराचा, मंत्री आपल्या विचाराचा, तुम्हाला कुठल्याही विकास कामाला निधी कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी ग्वाही देतो. आज पेपर वाचला असेल तर हिंगोलीला हिंगोली नगरपालिका देशामध्ये आज पहिली आलेली आहे. नरवाड साहेब तुम्हाला फार आग्रह करू घेतले, लक्षात ठेवा. मी 10 फोन लावले तेव्हा तुमचं काम झालं. त्याच्यामुळं आपली पण नगरपालिका ही पहिली आली पाहिजे ह्याकरता आपण प्रयत्न करावा एवढंच या प्रसंगी बोलतो. आम्हाला इथं बोलवलं आणि आज हा भूमिपूजन कार्यक्रम केला त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.